हाय फ्रेंड्स, अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या काजूची उसळ. त्याचे साहित्य आणि कृती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. प्रथम आपण 1 वाटी ओले काजू घेऊन ते 2 तासासाठी गरम पाण्यामध्ये आपण भिजत घालणार आहोत. 2 तासानंतर आपण ह्याच्या साली आहेत त्या काढून काढणार आहोत. ह्यासाठी जे साहित्य लागणार आहे, इथे मी कांदा आणि खोबऱ्याचे वाटण करून घेतलेले आहे. 1 कांदा, 1 वाटी खोबरं आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं, हे सगळं आपण व्यवस्थित भाजून त्याची पेस्ट करून घ्यायची. आता आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल जरा गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत 1 चमचा. ह्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकूया. एक मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो परतून घेणार आहोत आपण. कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. यामध्ये 1 चमचा आपण हळद टाकूया. 1 ते 1.5 चमचा इथे मालवणी मसाला टाकलेला आहे. 1 चमचा गरम मसाला, हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण हे पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. यामध्ये आता आपण जे कांदा खोबऱ्याचे वाटण केलेले आहे ते सुद्धा घालून व्यवस्थित परतून घेणार आहोत. दोन मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया. 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये जे आपण काजू सोललेले आहे, काजूवर ते टाकून घेणार आहोत. आता आपण हे परतून घेऊया व्यवस्थित. यामध्ये मी एक बटाटा चिरून टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या काजू गराच्या भाजीला खूप छान अशी चव येते. आता ह्यामध्ये आपण 1 ते 1.5 वाटी पाणी घालून घेऊया.
आणि आता ही भाजी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. 10 ते 15 मिनटं आपण ही भाजी आपण मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत. दहा ते 15 मिनटानंतर आपण ही काजूची भाजी शिजली आहे का चेक करूया. आता मी ते एका चमच्याने काजू शिजला आहे की नाही ते तपासते. आपली काजूची भाजी झालेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपली ही ओल्या काजूगराची भाजी झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थँक्यू.